नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या क्रिएटिव्ह कॅनव्हास बाय सुरेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण एलिमेंटरी ड्रॉइंग परीक्षेसाठी वस्तुचित्र काढणार आहोत. त्यामध्ये बादली, मग व दुधी भोपळा या वस्तूंचे रेखाटन व रंगकाम करणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. साधारणपणे 27.7 सेंटीमीटर ते 37.7 सेंटीमीटर मापाचा कार्ट्रेज किंवा कार्डशीट पेपर ड्रॉइंग परीक्षेसाठी पुरवला जातो. तर त्या दिलेल्या कागदावरती आपण कागदाच्या मधोमध बादली, मग आणि एका बाजूला दुधी भोपळा यांचं रेखाटन करून घ्यायचं आहे. रेखाटन करत असताना तिन्ही वस्तू कागदाच्या मधोमध आणि कागदाला शोभतील अशा पद्धतीनं रेखाटन करून घ्याव्यात. त्या अगदी छोट्या किंवा अतिशय मोठ्या अशा होऊ नयेत. रेखाटन झाल्यानंतर प्रत्यक्ष रंगकामाला सुरुवात करावी. आपण या ठिकाणी पोस्टर कलरमध्ये रंगकाम करत आहोत. ज्या बाजूने प्रकाश पडलेला आहे पहिल्यांदा आपण सर्व बाजूनं बादलीला लाल रंग देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर ज्या बाजूला प्रकाश पडलेला आहे त्या बाजूला पांढऱ्या रंगाचं मिश्रण करून घ्यायचं आहे. आपल्याजवळ एक सुती कापड, ज्यावेळेला आपण रंग मिक्स करतो त्यावेळेला ब्रश आपल्याला सारखा पुसावा लागतो. पाण्यासाठी आपल्याकडे एक मोठं भांडं असावं किंवा एक मोठा डब्बा किंवा एखादा मोठा चांगला ग्लास असावा. पाणी आपल्याकडे जेवढं जास्त तेवढं आपला ब्रश व्यवस्थितरित्या आपल्याला स्वच्छ करता येतो. या ठिकाणी आपण बादलीसाठी छायाविधानुसार रंगकाम चालू आहे. गरजेनुसार आपण जी प्रकाशित बाजू आहे बादलीची त्या बाजूनं पांढऱ्या रंगाचं मिश्रण करून ते रंगामध्ये मिक्स करून घ्यायचं, मर्ज करून घ्यायचं आहे. बादलीचं रंगकाम पूर्ण झाल्यानंतर आपण
दुधी भोपळ्यासाठी रंगकाम सुरू करायचं आहे. दुधी भोपळ्यासाठी पोपटी रंग ज्या बाजूने प्रकाश पडेल त्या बाजूला त्याच्यामध्ये आपण पांढरा रंग मिक्स करावा. तसं पाहिलं तर ज्या बादलीवरती ज्या दिशेनं प्रकाश पडलेला आहे अगदी त्याच बाजूने सुद्धा या दुधी भोपळ्यावर सुद्धा पांढरा रंग असेल किंवा त्याच्यावरती सुद्धा प्रकाश पडलेला असेल. त्यामध्ये आपण पांढऱ्या रंगाचं मिश्रण करून घ्यायचं आहे. सर्वच वस्तूंच्या वरती एकाच दिशेने प्रकाश असतो हे लक्षात ठेवायचं आणि त्या दृष्टीने आपण रंगकाम करायचं आहे. प्रत्येक वस्तूला आकार प्राप्त होण्यासाठी त्याच्या एका बाजूला आपण सावलीसारखा भाग दाखवायचा असतो जेणेकरून ती वस्तू गोल आहे याची जाणीव आपल्याला होते. ज्या बाजूला प्रकाश आहे त्या बाजूने पांढऱ्या रंगाचं मिश्रण आणि ज्या बाजूला सावलीचा भाग आहे अशा बाजूला त्याच छटातला आपण थोडासा गडद रंग शोधायचा, गडद रंग द्यायचा आणि या सर्व रंगांचं एकत्रित सगळे रंग दिलेले मर्ज करून घ्यायचे आहेत जेणेकरून आपण केलेलं काम सुंदर होईल, चांगलं होईल. दुधी भोपळा रंगून झाल्यानंतर आपण या ठिकाणी मग रंगवणार आहोत आणि मगासाठी आपण या ठिकाणी निळा रंग घेतोय. मग रंगवताना सुद्धा ज्या बाजूनं बादली आणि दुधी भोपळ्यावरती प्रकाश पडलेला आहे अगदी त्याच बाजूनं याही वस्तूवरती प्रकाश पडलेला असेल ते आपण कायम लक्षात ठेवायचं आहे. मग रंगवत असताना त्या वस्तूवरती पडलेले प्रकाश, त्या वस्तूवरती असलेली सावली याचं बारकाव्याने निरीक्षण करून आपण ते रंगवायचं आहे जेणेकरून आपल्याला ए ग्रेड मिळवण्यासाठी ते फायद्याचं होऊन जाईल. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
खाली त्या वस्तूंची पडलेली सावली आपण रंगाच्या माध्यमातून दाखवणार आहोत. ही सावली त्या वस्तूच्या खाली जाड असेल आणि जशी जशी ती वस्तू पुढे ती सावली पुढे असेल ती सावली कमी कमी झालेली आपल्याला दिसेल.